पार्वे रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी सोयाबीनची भाजी बनवणार आहे। तर त्यासाठी मी हे 50 ग्रॅम सोयाबीन घेतलेला आहे। त्यासाठी 2 कांदे आणि सुकं खोबरं थोडंसं खिसून घेतलेलं आहे। 1 चमचा डाळवं घेतलेला आहे थोडंसं भाजीला घट्टपणा येण्यासाठी। 1 टोमॅटो, 2-4 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि घरी बनवलेला काळा मसाला घेतलेला आहे 1 चमचा। तिखट घेतलेला 1 चमचा, थोडंसं जिरं, हळद, मीठ आणि तेल। मी या पातेल्यात थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे। यामध्ये थोडंसं मीठ आणि हे सोयाबीन मी धुवून घेतलेलं आहे। आता हे आपल्याला मसाला होईपर्यंत या गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे। तर गॅसवर मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल आणि सुरुवातीला आता कांदा भाजून घेणार आहे। कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा। कांदा छान भाजलेला आहे। आता यामध्येच मी ही सुकं खोबरं टाकणार आहे। हे पण छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं। खोबरं पण छान तांबूस रंगावर झालेलं आहे। आता यामध्ये हे लसूण आणि हे डाळवं हे पण यामध्ये टाकून भाजून घेणार आहे। तर हे पण भाजलेले आहेत मसाले। आता हे मी खाली उतरून काढून घेणार आहे। यामध्येच आता हे 1 टोमॅटो चिरलेला हे पण थोडासा भाजून घेणार आहे। टोमॅटो पण झालेला आहे। आता टोमॅटो पण काढून घेणार आहे। आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि आता हे मिक्सरला मी वाटून घेणार आहे। मिक्सरला मी मसाला वाटून घेतलेला आहे। आता हे मसाला बाजूला ठेवणार आहे आणि हे सोयाबीन आपण भिजवून ठेवलेलं होतं गरम पाण्यामध्ये, तर खूप छान भिजलेलं आहे, फुलून आलेलं आहे। आता याला पाण्यातून असं पिळून काढायचं। हे असं मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे। तर गॅसवर थोडंसं तेल टाकून मी अगोदर हे सोयाबीन थोडंसं तेलावर फ्राय करून घेणार आहे। सोयाबीन चांगलं फ्राय झाले। आता हे मी खाली काढून घेणार आहे। आता त्याच कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये हे थोडेसे जिरे आता छान फुललेले आहेत। आता त्यामध्ये मी ही थोडीशी हळद आणि लाल तिखट तेलामध्ये छान परतून घ्यायचं। आता यामध्ये हे वाटून घेतलेला मसाला यामध्येच आता हे भांडं विसळलेलं थोडंसं पाणी आणि हे घरगुती काळा मसाला। आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत याला छान भाजून घ्यायचं। मस्त भाजीला तेल सुटलेलं आहे, मसाला छान भाजलेला आहे। आता तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे त्या मसाल्याचा पूर्ण अर्क त्या ग्रेव्हीमध्ये उतरतो। आता हे सोयाबीन मी यामध्ये टाकणार आहे। आता तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तुम्ही तेवढं टाकू शकता। यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी वापरणार आहे। चवीनुसार मीठ। आता भाजीला उकळी काढून घ्यायची। उकळी आलेली आहे। आता यावर थोडीशी कोथिंबीर। आता भाजी रेडी झालेली आहे। तर अशा प्रकारे चमचमीत आपली सोयाबीनची भाजी तयार आहे। तर माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।